नमस्कार मित्रांनो, आपल्या अस्सल मराठी टेक बातम्यांच्या आणखीन एका नवीन आणि फ्रेश व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल तर ह्या व्हिडिओला लाईक करायला आणि ह्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका। आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती मला पहिल्यांदाच बघत असाल तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तो बेल आयकॉन दाबूनही ऑलवरती क्लिक करा, कारण टेक्निकल शिष्या जो चॅनल आहे ते तुम्हाला दररोज रात्री 9 वाजता अस्सल मराठी टेक बातमी बघायला भेटतात व ह्याच चॅनलमध्ये तुम्हाला टेक रिलेटेड बाकीचेच व्हिडिओज बघायला भेटतात, ते पण मराठीतनं। म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका। HTC ही जी कंपनी आहे ती खूप टायमाआधी भारतामध्ये राज करत होती। आपल्याला खूप सारे HTCचे फोन बघायला भेटायचे, पण त्या टायमाला HTC एक फ्लॅगशिप ब्रँड म्हणून भारतामध्ये असायची। पण खूप टायमानंतर HTC जी कंपनी ती भारतामधनं पूर्ण व्हॅनिश होऊन गेली। आपल्याला एकही स्मार्टफोन नाही बघायला भेटला HTCचा। आता परत HTC भारतामध्ये कमबॅक करणार आहे त्यांचे HTC Desire 20 Pro स्मार्टफोनसोबत। या स्मार्टफोनबद्दल HTCने स्वतः हिंट दिली आहे की हा जो स्मार्टफोन आपल्याला 16 जूनला भारतामध्ये बघायला भेटेल। मग त्या स्मार्टफोनमध्ये काही खास असणार आहे, त्यांनी पूर्ण डिटेल तर नाही सांगितली आहे, पण माझ्या मते हा जो स्मार्टफोन तो एक प्रीमियम लेवलचा स्मार्टफोन असेल। म्हणजे ह्याची जी प्राइसिंग आहे आपल्याला 20 ते 25 हजाराच्या मध्ये बघायला भेटू शकते। आता HTC काय नवीन घेऊन येते या स्मार्टफोनसोबत ते आपल्याला समजेल। विवोने कालच त्यांचा एक नवीन स्मार्टफोन लॉन्च केला, ज्या स्मार्टफोनचं नाव आहे Vivo Y50। या स्मार्टफोनमध्ये आपल्याला स्नॅपड्रॅगन 665 हा प्रोसेसर बघायला भेटते। त्याच्यामध्ये तुम्हाला 8GB रॅम 128GB वाला व्हेरियंट बघायला भेटते 17,990 रुपयाला, म्हणजे 18,000च्या आसपास आपल्याला स्मार्टफोन बघायला भेटते। तर आपण ह्याचे ओव्हरऑल स्पेक्स बघितले, फ्रंटला आपल्याला एक डॉट नॉच बघायला भेटते, पंचोल डिस्प्ले बघायला भेटते, व बॅकला तुम्हाला क्वाड कॅमेराचा सपोर्ट बघायला भेटते, जे टिपिकली प्रत्येक स्मार्टफोनमध्ये आता अवेलेबल आहे। हा जो स्मार्टफोन आहे विवोचा Y50 हा स्पेशली ऑफलाईन सेंट्रिक स्मार्टफोन बनवला आहे, कारण जर आपण ह्याची प्राइसिंग बघितली आणि त्याचा प्रोसेसर बघितला तर थोडंसं मॅच नाही होत। हा जो स्नॅपड्रॅगन 665 प्रोसेसर आहे त्याचे आपल्याला स्मार्टफोन्स आधीपासून 10,000च्या आसपास बघायला भेटतात, पण हा जो विवोचा Y50 स्मार्टफोन आहे त्यांनी स्पेशली ऑफलाईन मार्केटला टार्गेट करून बनवला आहे। तर ऑफलाईन मार्केटमध्ये हा स्मार्टफोन कालपासून अवेलेबल झाला असेल व आजही अवेलेबल होऊन जाईल तुम्हाला। या स्मार्टफोनची प्राइस आहे 17,990, 8GB 128GB व्हेरियंटची। Xiaomiने त्यांचा जो Mi Band 5 आहे ह्याच्याबद्दलचे काही टीजर्स अनवील केलेत व याच्यात असं समजते की हा Mi Band 5मध्ये आपल्याला 1.2 इंची एक OLED डिस्प्ले बघायला भेटणार आहे व याच्यात काहीतरी 7 नवीन युनिक फीचर्स Xiaomi घेऊन येणार आहे ह्या नवीन Mi Band 5मध्ये। व त्याचसोबत आपल्याला याच्यामध्ये एक NFCचाही सपोर्ट बघायला भेटणार आहे, जे पेमेंटसाठी कामाला येतं। व जे NFC आहे हे बाहेरच्या देशात जास्त वापरलं जातं, पण इंडियामध्ये ह्याचं एवढे जास्त युजेस नाही आहे, म्हणजे आपल्याला खूप साऱ्या ब्रँड्समध्ये NFCचा सपोर्ट नाही बघायला भेटत। पण कदाचित हा जो Xiaomiचा Mi Band 5 आहे हा एक पहिला फिटनेस बँड बनू शकतो ज्याच्यात आपल्याला NFCचा सपोर्ट बघायला भेटणार आहे। आता हे NFC काय असतं व हे कसं काम करतं ह्याच्यावरती मी आधीपासून एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे। जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला इथे किंवा इथे आय बटनमध्ये भेटून जाईल, त्यातून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता। जी डार्क मोड आहे त्यात आपल्याला खूप साऱ्या स्मार्टफोन्समध्ये बघायला भेटते, पण काही असे स्मार्टफोन्स आहेत ज्यांच्यामध्ये अजूनपर्यंत डार्क मोड पूर्णपणे अपडेटेड नाही झाले। त्यांचे कंपनी जे आपल्याला सॉफ्टवेअर अपडेट्स प्रोव्हाइड करतात, मग गुगलचे जे Gmail ॲप आहे त्याच्यामध्ये आपल्या अँड्रॉइडमध्ये डार्क मोडचा सपोर्ट बघायला भेटतो, पण जे Gmail आपल्याला ॲपल स्मार्टफोन्समध्ये बघायला भेटते, ॲपल आयफोन्समध्ये बघायला भेटते, तर आत्तापर्यंत तर डार्क मोडचा सपोर्ट नव्हता आला। पण गुगलने आता अशी बातमी दिली आहे की येणाऱ्या काही अपडेट्समध्ये हे जे Gmail ॲप आहे स्पेशली ॲपल युजरसाठी त्यांच्यामध्ये डार्क मोडचा सपोर्ट गुगल रोल आउट करतं आहे। जिओचं जे ब्रॉडबँड आहे, ब्रॉडबँड कनेक्शन आहे जिओचं जिओ फायबर, जर तुम्ही ते घेतलं असेल व त्याची 1 इयरची मेंबरशिप घेतली असेल स्पेशली त्यासाठी आता एक त्या युजरसाठी एक स्पेशल प्लॅन जिओने रिलीज केला आहे। ह्या प्लॅनमध्ये तुम्हाला ॲमेझॉन प्राईमची पूर्ण एका वर्षभराची मेंबरशिप बघायला भेटते ह्या जिओच्या फायबरसोबत। जर तुमच्याकडे जिओचं फायबर असेल, ब्रॉडबँड कनेक्शन असेल व त्याच्यामध्ये जो प्लॅन आहे स्पेशली तो पूर्ण तुम्ही एका वर्षाचा प्लॅन घेतला असेल ब्रॉडबँडचा, त्याच्यासोबत तुम्हाला तर लवकरच हे जे ॲमेझॉन प्राईमची मेंबरशिप आहे तीही फ्रीमध्ये भेटणार आहे। OnePlusचे जे स्मार्ट TVज आहेत त्यात आपल्याला लवकरच भारतात बघायला भेटतील। ह्या स्मार्ट TVज 2 जुलैला OnePlus लॉन्च करणार आहे व आता OnePlus त्यांची प्राइसही रिव्हील केली आहे। OnePlusने त्यांच्या ट्विटर हँडलवरती एक पोस्टर लीक केलं ज्याच्यामध्ये लिहिलेलं आहे त्यांनी हेवी ऑन स्पेक्स, इझी ऑन प्राइस स्टार्टिंग फ्रॉम 1x99। व ही जी प्राइस जेव्हा ट्विटरच्या खालते कमेंट्समध्ये त्यांना विचारली गेली तेव्हा असं समजलं की जी OnePlusची स्मार्ट TVज आपल्याला बघायला भेटणार आहे 20,000च्या आतमध्ये यांची प्राइसिंग असणार आहे।
तर 20,000च्या आतमध्ये याच्यात आपल्याला खूप साऱ्या गोष्टी बघायला भेटतील. OnePlus म्हणते तुम्हाला एकदम फुल्ली पॉवर पॅक ही स्मार्ट TV बघायला भेटेल, जे तुम्हाला अँड्रॉइडचे सपोर्ट बघायला भेटेल. व स्पेशली मी जसं तुम्हाला आधी म्हटलेलं, या स्मार्ट TVज ज्या आहेत OnePlusच्या, तर त्यांनी Xiaomi आणि रिअलमीला कॉम्पीट करण्यासाठी डिझाईन केले आहे. बघा रिअलमीचे पण स्मार्ट TVज आता अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. MIची स्मार्ट TVज मार्केटमध्ये अवेलेबल आहे. OnePlusही त्यांच्या स्मार्ट TVज आता लवकरच लॉन्च करणार आहे. व त्याचमध्ये ओप्पोही विचार केला की आपण तरी कशाला मागे राहायचं, व ओप्पोही असा विचार करते त्यांच्या स्मार्ट TVज लॉन्च करण्यासाठी. त्यांचे जे स्मार्ट TVज आहेत ओप्पोचे, ते पहिले तर चायनीज मार्केटमध्ये लॉन्च होतील व नंतर आपल्याला इंडियामध्ये बघायला भेटतील. ओप्पोने असं एक रिव्हील केलं आहे की ते प्लॅन करतात नवीन स्मार्ट TVज लॉन्च करण्यासाठी. त्या पण ज्या स्मार्ट TVज आहेत त्या मिड रेंजच्या आसपास असतील, म्हणजेच 10 ते 15,000मध्ये आपल्याला ओप्पोच्याही स्मार्ट TVज फ्युचरमध्ये बघायला भेटतील. अखेर आज OnePlusचा जो Z स्मार्टफोन, त्याची लॉन्च डेट OnePlusने रिव्हील केली आहे. हा जो स्मार्टफोन आपल्याला 10 जुलैला भारतामध्ये बघायला भेटेल. हा जो OnePlus Z स्मार्टफोन आहे तो स्पेशली एक मिड रेंजचा स्मार्टफोन असणार आहे. मिड रेंज म्हणजे 15,000च्या आतमध्ये नाही बघायला भेटणार. त्याची जी प्रायझिंग आहे ती 20 ते 25च्या मध्ये ठेवली जाणार आहे. आता कोरोना व्हायरसच्या लॉकडाऊनमुळे गुगलचे जे मॅप्स ते जास्त वापरले नव्हते, कारण लोक घरातनं बाहेर निघतच नव्हते, ज्या कारणाने त्यांना मॅपची गरज लागेल. व याच दरम्यान गुगल एक नवीन अपडेट रोल आउट करणार आहे त्यांच्या मॅपमध्ये, ज्या अपडेटद्वारे आपल्याला समजेल की पब्लिक ट्रान्सपोर्ट कुठे जास्त आहे, कुठे जास्त पब्लिक आत्ता इकट्ठा झाली. खूप साऱ्या जागेंवरती तिथे पब्लिक एकदम जास्त संख्येमध्ये उभी आहे, त्याच्याबद्दलही गुगल तुम्हाला डिटेक्ट करून देईल. परत गुगल प्रत्येक मेडिकल चेकपॉईंटबद्दलही तुम्हाला माहिती देईल. अशा आणखीन खूप काही अपडेट आहेत जे सोशल डिस्टन्सिंगसाठी आपल्याला घेतले पाहिजे. ते सगळे अपडेट आता गुगल त्यांच्या गुगल मॅप्समध्ये रोल आउट करणार आहे, ज्याने आपल्याला समजेल कुठे जास्त आता पब्लिक आहे व मेडिकल चेकपॉईंट्स कुठे, नंतरचे हॉस्पिटल नंतरचे जे मेडिकल्स आहेत ते कुठे आहेत, तेही गुगल अपडेट करून देईल आपल्याला. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या काही ठळक टेक बातम्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती, मला पहिल्यांदाच बघत असाल, तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तो बेल आयकॉन दाबूनही ऑलवरती क्लिक करा. कारण टेक्निकल शिष्या जो चॅनल आहे ते तुम्हाला डेली मराठी टेक बातम्या दिल्या जातात. व ह्या चॅनलवरती तुम्हाला टेक रिलेटेड व्हिडिओज बघायला भेटतात, ते पण मराठीत. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत उद्या रात्री 9च्या बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.